उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील गुगळगाव या ठिकाणी 9 फेब्रुवारी पासून 15 फेब्रुवारी पर्यंत सलग प्रवचन कीर्तनातून पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली असून बालरोग तज्ज्ञ डॉक्टर एनडी बिराजदार यांनी यात आरोग्य विषयक मार्गदर्शन करत व्यसन मुक्तीचा संदेश दिलाय. सलग 7 दिवस घेण्यात येणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहाला 9 फेब्रुवारी रोजी उमरगा शहरातील बालरोग तज्ञ डॉक्टर एनडी बिराजदार आणि स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर अनिता बिराजदार यांच्या हस्ते कलश पूजन करून आणि अनिल पाटील दादासाहेब चव्हाण यांच्या हस्ते ध्वजपूजन करून या सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. यावेळी समस्त गावकरी आणि भजनी मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी डॉक्टर एनडी बिराजदार यांनी गावकऱ्यांना आरोग्य विषयक मुलाचं मार्गदर्शन केलं. व्यसनापासून होणाऱ्या व्याधी, व्यसनापासून दूर राहण्याची गरज काय, तसेच कर्करोग, उच्च रक्तदाब आणि हृदय विकार होण्याचे कारण काय, संबंधित आजार ओळखण्याची लक्षणं काय, त्यावर उपाय आणि मुळात असे आजारच होऊ नये म्हणून व्यसनापासून कसं दूर राहता येईल, तसेच सशक्त भारत देश कसा घडवता येईल यावर काही उपाययोजना सांगून गावकऱ्यांना व्यसनमुक्त गाव, तंबाखू मुक्त गाव बनवण्याचं आवाहन केलं. समस्त महिला आणि पुरुष गावकऱ्यांनी टाळ्यांचा कडकडाट करत व्यसनमुक्तीचा मार्ग अवलंब केल्याचा निश्चय प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावर सकारात्मक बदल दिसून येत होता. गावाचे उपसरपंच तळभोगे यांनी समस्त गावकऱ्यांतर्फे डॉक्टर बिराजदार यांच्या अमूल्य प्रबोधनात्मक मार्गदर्शनाचं कौतुक करत आभार मानले. असते आमच्या इथं 1000 गॅन्सरचं पारायण झालं. मोठा 7 दिवसाचा सप्ताह झाला. दररोज 2-4 हजार लोक, परवर्षी 1000 लोक वाचक होते. बाहेरचे प्रचंड समजा होतात. 40 वर्षापूर्वी त्यावेळेसपासून त्यांच्या हस्ते लावलेला आजाम वर्षाचं झाड जे आळंदीत वापलेलं आहे तिथलं झाड आमच्या इथं वापलेलं आहे आणि त्याचा विस्तार पण वाढलेला आहे. आणि ज्ञानेश्वरी सप्ताह 46 पण होतो गुगळगाव वाडीमध्ये. त्या वाडीतील सामान्य लोकांच्या सहकार्यानं जगन्नाथ बिराजदार, माधुराव बिराजदार वैकुंठवासी यांच्या मार्गदर्शनानं उभा केलेला सप्ताह तरुण पिढीनं आणि ज्येष्ठ आणि कुणी सहभाग न घेता फक्त तरुण पिढी, महिला मंडळ, तरुण वर्ग यांच्या माध्यमातून हा सप्ताह एकदम अति उत्साहात आणि चांगल्या पद्धतीचा पार आतापर्यंत चालू आहे. कार्यक्रम आहे अनादिकालापासून चालतो. कारण 1975 तातीसाहेब आसकर साहेबांनी या ठिकाणी जो सप्ताह प्रारंभ केला तिच्याही पहिलं वेदांत परिषद सुरुवात झाली. नवे नवे या तुळजाभवानीच्या या राज्यामध्ये अनेक असणारे तन मन धनानं भगवंताची सेवा करणारे या महाराष्ट्रामध्ये वीर जन्माला आले. नवा या कुरुक्षेत्रावर जो झालेला युद्धाचा प्रसंग सुद्धा या आमच्या गावापासून या पांडवानं या ठिकाणातून वनवास केलेला आहे. कारण रामानं या परिसरामधून वनवास केलेला आहे म्हणून ही पावन भूमी म्हणून या ठिकाणी जाणली जाते. आणि अनादिकालापासून वेदांत या गावामध्ये चालतो म्हणून या तुकाराम महाराजांची सुद्धा पावन भूमी म्हणून ओळखली जाते असं श्री क्षेत्र गुगळगाव या ठिकाणी चालतो. आणि असाच या पुढील सुद्धा कार्यक्रम चालावा हेच आमच्या अंतकरणाचे. प्रतिनिधी सचिन बिद्री, एनटीव्ही न्यूज मराठी, उमरगा, उस्मानाबाद.